Welcome back. Yesterday we have discussed about electronic timer. There are basically two types of electronic timer, AC timer and DC timer. In this chapter we will discuss only DC timer. In DC timer again there are two types, transistor timer and IC timer. Transistor and IC are the active devices. These devices respond when reference level reaches to its predefined value. Yesterday we have been discussed in detail all about the definition of electronic timer. Today's lecture is devoted to IC timer. पण आजचं लेक्चर सुरू करण्याआधी आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, भारतीय संस्कृतीनुसार गुरुला फार मोठं स्थान असतं. मानवी जीवन समजण्यासाठी जीवनात एक सद्गुरू भेटला पाहिजे असं म्हटलं जातं. आपल्या आजूबाजूला परिसरात वेगवेगळे घटक आपल्याला काही ना काही शिकवत असतात. म्हणजेच कोणी ना कोणी आपल्याला कोणत्या ना कोणत्या माध्यमातून काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो. आपण फक्त आपलं लर्निंग मोड ऑन ठेवलं पाहिजे. आजच्या दिवशी फक्त एक संदेश मला तुम्हाला द्यावा वाटतो. 3 गोष्टी आपण कायम करत राहायच्या. पहिली गोष्ट म्हणजे लर्न, शिकणे. शिकणे ही अविरत चालणारी क्रिया आहे आणि आपण ती अगदी शेवटपर्यंत केली पाहिजे. दुसरं अनलर्न. अनलर्न म्हणजे काय? ज्या नको त्या गोष्टी आपण शिकतो त्याला विसरणे, त्याला आपल्या डोक्यातून काढून टाकणे, त्याला म्हणतो आपण अनलर्न. म्हणजे जी गोष्ट मला नको आहे की मी चुकीच्या पद्धतीने शिकलो आहे, माझी काही चुकीची सवय असेल तर ती मी दूर करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतो. ती जी प्रोसेस आहे त्याला आपण म्हणतो अनलर्न. आणि तिसरी जी गोष्ट मला सांगायची आहे ती म्हणजे रीलर्न, पुन्हा चांगली गोष्ट शिकणे. आजच्या ह्या दिवशी आपण सगळेजण या 3 गोष्टींवरती फोकस करू अशी अपेक्षा करतो आणि मी माझ्या लेक्चरला सुरुवात करतो. काल आपण पाहिलं की आपण जर समजा ॲक्टिव्ह डिव्हाइस म्हणून ट्रान्झिस्टर वापरला तर त्याला ट्रान्झिस्टर टायमर असं म्हणतात, आणि जर IC वापरला तर त्याला IC टायमर असं म्हणतात. तुमच्या सिलेबसमध्ये IC टायमरच आहे, म्हणून आपण डायरेक्ट IC टायमर काय असतं त्याकडे जाऊया. सी हियर, युअर चॅप्टर स्टार्ट्स विथ दिस टॉपिक, दॅट इज इंट्रोडक्शन टू IC 555. बेसिकली IC 555 इज टायमर IC. याचं नावच आहे. तुम्ही दुकानात गेलात आणि त्यांना सांगितलं की मला एक टायमर द्या तर तो IC 555 तुम्हाला देतो. म्हणजे IC 555 is basic timer circuit. It is available in 8 pin or in 14 pin. However, we generally use 8 pin 555 IC. IC 555 ची ब्लॉक डायग्राम शिकण्याआधी आपण त्याची पहिल्यांदा पिन डायग्राम शिकूया, म्हणजे तुम्हाला ते थोडंसं सोपं जाईल. See here, this is the pin configuration of your IC 555. थोडंसं लक्षपूर्वक पहा. जसं ओपॅम्प तुमचा 8 पिनचा IC होता, ओपॅम्पचा IC कोणता? 741. ओके. तसं टायमरचा IC कोणता आहे? 555. याला 555 असं नाव का दिलं गेलं? असं म्हणतात की या ICच्या इंटरनल स्ट्रक्चरमध्ये 3 5 किलो ओहमचे रेजिस्टर, 3 रेजिस्टर्स ऑफ
5 kilo ohm are connected in series so that voltage divider circuit is formed. तिथे एक व्होल्टेज डिव्हायडर सर्किट तयार होतं. हे व्होल्टेज डिव्हायडर सर्किट तयार करताना 3 रेजिस्टर सारख्या किमतीचे म्हणजे किती किमतीचे 5 किलो ओम या किमतीचे रेजिस्टर्स आपण तिथं वापरतो, म्हणून त्याला 555 टायमर म्हणतात असं काही लोक मानतात. IC 555 मध्ये जो IC आपण ह्या लेक्चरमध्ये किंवा पुढे कंटिन्युअसली शिकणार आहोत, त्यामध्ये 8 पिन असतात. पहिली नंबरची पिन, दुसऱ्या नंबरची पिन, 3 नंबरची पिन, 4 नंबरची पिन, 5 नंबरची पिन खालून असं पहा U-shape 5, 6, 7 and 8. पिन नंबर 1 इज ग्राउंड. पिन नंबर 1 काय आहे? ग्राउंड. जे काही व्होल्टेजेस आपण देतो ते विथ रिस्पेक्ट टू दिस टर्मिनल, दॅट इज ग्राउंड टर्मिनल. पिन नंबर 2 इज ट्रिगर टर्मिनल. ट्रिगर, पिन नंबर 2 ट्रिगर, लक्षात घ्या. पिन नंबर 3 आउटपुट, म्हणजे आउटपुटची पिन काय आहे? पिन नंबर 3. पिन नंबर 4 इज रिसेट. पिन नंबर 5 इज कंट्रोल. पिन नंबर 6 इज थ्रेशोल्ड. पिन नंबर 7 इज डिस्चार्ज and pin number 8 is positive VCC. या IC मध्ये तुम्हाला काय काय लक्षात घ्यायचे पहा. 1 नंबर ग्राउंड आहे, 8 नंबर पॉझिटिव्ह VCC आहे, म्हणजे 2 पिनचं काम संपलं. साधारणतः 4.5 to 16 व्होल्ट सप्लाय आपण याला देतो, म्हणजे ग्राउंड 1 नंबरला द्यायचं आणि पॉझिटिव्ह VCC कशाला द्यायचं? 8 नंबरला द्यायचं. ओके. या IC ला आपण एक्सटर्नली रिसेट करू शकतो. वी कॅन रिसेट दिस IC एक्सटर्नली बाय अप्लाइंग ग्राउंड व्होल्टेज टू पिन नंबर 4, that is your reset terminal. If such a type of resetting is not required, then this terminal, that is your pin number 4 reset terminal, is connected to positive supply. लक्षात घ्या, जर समजा आपण हे रिसेट टोक रिसेटिंगसाठी वापरत नसू तर हे टोक पॉझिटिव्ह VCC ला जोडतात. 3 पिन सांगितल्या गेल्या माझ्या. 1 नंबर ग्राउंड, 8 नंबर तुमचं काय आहे? पॉझिटिव्ह VCC. पिन नंबर 4 काय सांगितलं मी? आपण एक्सटर्नली, वी कॅन एक्सटर्नली रिसेट दिस IC. इफ सच अ टाइप ऑफ रिसेटिंग इज नॉट रिक्वायर्ड, देन दिस terminal pin number 4 is connected to positive supply. Okay, 3 टर्मिनल झाले. पिन नंबर 3 इज आउटपुट. पिन नंबर 3 इज आउटपुट, म्हणजे आउटपुट कुठे घेणार तुम्ही? पिन नंबर 3 अँड विथ रिस्पेक्ट टू ग्राउंड. ओके. पिन नंबर 5 इज कंट्रोल टर्मिनल. दिस इज important terminal. We can control the timing cycle of this IC, but if it is not required to control timing cycle externally, then this terminal is bypassed with 0.01 microfarad capacitor to ground. म्हणजे काय? ह्या 5 नंबरच्या टोकाला एक 0.01 मायक्रोफॅरेडचा कॅपॅसिटरचं एक टोक जोडतात आणि दुसरं टोक कशाला जोडतात? काय कॅपॅसिटरचं? ग्राउंडला. पहा किती पिन सांगितल्या? पिन नंबर 1, पिन नंबर 8, पिन नंबर 4, पिन नंबर 3, पिन नंबर 5. पिन नंबर 1 ग्राउंड आहे, पिन नंबर 8 पॉझिटिव्ह VCC आहे, पिन नंबर 3 आउटपुट आहे, पिन नंबर 4 रिसेट. जर एक्सटर्नल रिसेटची गरज नसेल तर पिन नंबर 4 कशाला जोडतो आपण? पॉझिटिव्ह VCC ला. पिन नंबर 5 ला काय करतो आपण? एक 0.01 मायक्रोफॅरेडचा कॅपॅसिटर घेऊन पिन नंबर 5 आणि ग्राउंडमध्ये जोडतो. गॉट इट? आता राहिले किती पिन? पिन नंबर 2, पिन नंबर 6 आणि पिन नंबर 7. या पिन नंबर 7 ला आपण एक्सटर्नली एक कॅपॅसिटर जोडतो. डिस्चार्ज कॅपॅसिटर त्याला आपण म्हणू शकतो. एक्सटर्नली वी कनेक्ट वन कॅपॅसिटर टू दिस पिन नंबर 7. पहा, म्हणजे पिन नंबर 7 ला आपण एक कॅपॅसिटर जोडतो. आता राहिले कोणते पिन? हे ट्रिगर अँड थ्रेशोल्ड 2 पिना राहिल्या. हे जे 2 पिन आहेत, पिन नंबर 2 अँड पिन नंबर 6,
This pin number 2 and pin number 6 are the terminals of two comparators. हा एक ट्रिगरचा एक कंपॅरेटर असतो आणि दुसरा हा थ्रेशोल्डचा कंपॅरेटर असतो. तुम्हाला माहिती आहे कंपॅरेटर म्हणजे काय? आपण ओपॅम्प शिकताना कंपॅरेटर शिकलेलो आहोत. कंपॅरेटर शिकताना मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कंपॅरेटर काय करतं? दोन इनपुटमध्ये तुलना करतं. म्हणजे ह्या ट्रिगर कंपॅरेटरलाही दोन इनपुट असतील, थ्रेशोल्ड कंपॅरेटरलाही दोन इनपुट असतील. ह्या ट्रिगर टोकाला दिलेल्या विशिष्ट व्होल्टेजमुळे हा ट्रिगर कंपॅरेटर त्याची अवस्था बदलेल. थ्रेशोल्ड कंपॅरेटरला दिलेल्या विशिष्ट व्होल्टेजमुळे हा थ्रेशोल्ड कंपॅरेटर त्याची अवस्था बदलेल. हे ट्रिगर आणि थ्रेशोल्ड कंपॅरेटरने कोणत्या लेवलला किंवा कोणत्या व्होल्टेजला त्याचं आउटपुट बदललं पाहिजे त्यासाठी ह्या आय सीमध्ये 5 किलो ओहमचे रेजिस्टर सिरीजमध्ये जोडून व्होल्टेज डिवायडर सर्किट अरेंजमेंट केलेली असते. येते लक्षात? पुन्हा एकदा मी एकदम फास्ट सांगतो. पिन नंबर 1 येस ग्राउंड, पिन नंबर 2 ट्रिगर, पिन नंबर 3 आउटपुट, पिन नंबर 4 रिसेट, पिन नंबर 5 कंट्रोल, पिन नंबर 6 थ्रेशोल्ड, पिन नंबर 7 डिस्चार्ज, पिन नंबर 8 पॉझिटिव्ह एसएससी. 1 नंबरला ग्राउंडला जोडलं, 8 नंबरला पॉझिटिव्ह एसएससीला जोडलं. पिन नंबर 4 एक्सटर्नल रिसेटिंगसाठी वापरतात, पण तशी गरज पडत नाही. तेव्हा हे टोक कशाला जोडतो आपण? पॉझिटिव्ह एसएससीला. वी कॅन कंट्रोल द टायमिंग सायकल ऑफ आय सी एक्सटर्नली, पण आपल्याला तशी गरज नाही, आपण सर्किटमध्येच ते कंट्रोल करतो. मग हे जे टोक आहे पिन नंबर 5 जे आहे ते 0.01 मायक्रोफॅरेडच्या कॅपॅसिटर मार्फत ग्राउंडला जोडतात. गुड. आता राहिले फक्त 3 टोकं, पिन नंबर 2, 6 and 7. त्यातलं पिन नंबर 7 म्हणजे डिस्चार्ज टर्मिनल, याला एक्सटर्नली एक कॅपॅसिटर जोडतात. पिन नंबर 2 हा एक कंपॅरेटरचं टोक आहे आणि पिन नंबर 6 हा दुसऱ्या कंपॅरेटरचं टोक आहे. हा जो कंपॅरेटर पिन नंबर 2चा असतो त्याला ट्रिगर कंपॅरेटर म्हणतात. पिन नंबर 6ला जो असतो त्याला थ्रेशोल्ड कंपॅरेटर म्हणतात. काही वेळेस या ट्रिगर कंपॅरेटरला आपण खालचा लोअर कंपॅरेटर असं म्हणतो, तर थ्रेशोल्ड कंपॅरेटरला आपण अप्पर कंपॅरेटर असं म्हणतो. 12वीला बोर्डच्या एक्झाममध्ये तुम्हाला 3 मार्कांसाठी IC 555ची पिन डायग्राम एक्सप्लेन करा. ड्रॉ अँड नेम द पिन डायग्राम ऑफ IC 555 असा प्रश्न विचारला जातो. किती सिंपल आहे बघा. ही पिन डायग्राम काढायची, त्याचे टोकांची नावं द्यायची, म्हणजे हा जो टॉपिक आहे तो तुमचा क्लिअर होईल. येते लक्षात? आता आपण IC 555ची जी ब्लॉक डायग्राम आहे, फंक्शनल ब्लॉक डायग्राम जी आहे ती अभ्यासणार आहोत. हे अभ्यासण्यासाठी आपण पुढच्या व्हिडिओकडे जाऊ. ठीक आहे? तोपर्यंत बाय. थँक्यू.